दत्त मांजरी व मांडवा या गावाच्या परिसरातील अनेक शेत फेब्रुवारी महिन्यातच कोरडी पडून जातात. येथील जनावरं रणरणत्या उन्हामध्ये अन्न व पाण्याच्या शोधात भटकताना दिसतात. प्रत्यक्षात अशा उन्हामुळे तसेच पाण्याच्या अभावामुळे वाळलेलं गवत सुद्धा त्यांच्या वाट्याला येणं अशक्य. शेवटी शेतातील कापसाच्या वाळलेल्या काड्या, फेकून दिलेली नारळाची साल अशा गोष्टी खाऊन ही जनावरं आपली पोटं भरतात. तेही नाही मिळालं तर अगदी कागदी पोस्टर, कचऱ्यातील प्लास्टिक आणि कापसाच्या गाद्याही जनावरं खाताना दिसतात. किती वर्षापासून काय चालतं तुम्ही? मला झाली 26 गेली. 26 वर्ष तुमचं आयुष्यच गेलंय? आणि तुमच्या उन्हाळ्यात कशी परिस्थिती असते? खाण्यानं गाई वाटून मेल्या. किती गाय मेल्या आतापर्यंत? आतापर्यंत गाई मेल्या 100 गाई मेल्या. 100 गाई मेल्या नाही का? आयुष्यच गेलं गाई चरणे. सर्विस गेली, वैरण भेटत नाही, पैसा राहत नाही, जवळ गाई वाटत नाही. जो शेतकरी अवघ्या देशाला अन्न देतो तोच आज तहानलेला आहे. जी जनावर त्यांच्या व आपल्या उपयोगी पडतात त्यांनाच आज पुरेसा आहार व पाणी देखील मिळत नाही. तालुक्याच्या परिसरातील पैनगंगा नदी मार्च महिन्यातच कोरडी पडलेली दिसते. मिळालेल्या माहितीनुसार ही नदी जानेवारी महिन्यातच कोरडी पडली आहे. तरीही श्रद्धेच्या भावनेने अनेक जण या कोरड्या नदीत नाणे टाकताना दिसून येतात. म्हणजे किती दिवस झाले नदीला पाणी नाही? ते हिला कमीत कमी आता 5-6 महिने झाले. 5-6 महिने? मग हा कोणता महिना चालू आहे? आता हे तुमचा आता उद्यापासून एप्रिल लागते. एप्रिल लागते म्हणजे हा मार्च चालू आहे. हा मार्च चालू आहे. नदीत पाणीच नाही. गाय बैलांचं यांचं कसं होत असत? अशा नदीनं ते डोपकाडा डापकाडा त्याच्यात पितात जरासे बाई इकडं हे इथं डोपकाडा आहे बा हे इथं ते तिथं. अच्छा, थोडा थोडा आहे पाणी तिथं पितात. तिथंच पितात. आणि बाकी मांडवा गावातील शेतकरी भरुणात तहानीने बेजार शेतातील राहिलेली कामे करण्यासाठी जवळजवळ 1-2 किलोमीटर पायी चालत शेतावर येतात. तालुक्यात म्हणलं तर आमच्या माहूर तालुक्यामध्ये दुष्काळ आहे. कोरडवा जमीन आहे, पाडपट्टी आहे, माहूरगड आहे. ते पाडपट्टीनं पाणी माळानं जाते. वावरामध्ये पाणी पडत नाही. हे बी यंदा बरसात कमी झाली. यंदा ढोरं आतापासून मरायले. आता हे 14 महिना आहे. याच्यामधील खूप ढोराची दशा आहे. तालुक्यात कोणत्या गावात जास्त दुष्काळ आहे? जास्त दुष्काळ मांडव्यामध्ये. मांडव्यामध्ये? हो. तिथं काय परिस्थिती आहे? तिथं म्हणजे असं पाण्यामध्ये दिवस जाते. म्हणजे असं टँकरनं आणि शेक पडत जाऊन अशी बारी लागते. आणि मग त्या पाण्याबद्दल भांडण व्हायली. आमचा हांडा भरते, आमचा हांडा भरत्या. कोणी टाक्या आणते, कोणी भगोणं आणते. लई दुष्काळ आहे मांडव्यामध्ये. गावातील सुकलेल्या विहिरीत टँकरने पाणी सोडले जाते. टँकरची वाट बघत आधीच विहिरीवरती मोठ्या प्रमाणात माणसांची पाणी भरण्यासाठी गर्दी दिसते. टँकरने एकदा पाणी विहिरीत सोडलं की सर्वजण आपल्या बाटल्या डबे विहिरीत पाणी भरण्यासाठी फेकतात आणि प्रत्येक माणूस पटापट पाणी काढताना दिसतो. तसं बघायला गेलं तर या विहिरींना कठडेही नाहीत. कोणालाही या दगडांच्या विहिरीत आपण पडू अशी भीती देखील नाही. पण तरीही हे तहानलेले गावकरी आपला जीव धोक्यात घालून आपली आणि आपल्या कुटुंबियाची तहान भागवण्यासाठी पाणी भरताना दिसतात. प्रत्येक जण जास्तीत जास्त पाणी घरी घेऊन जाण्याच्या प्रयत्नात असतो. ह्याच प्रयत्नात गेल्या वर्षी इथे एका तरुणाने आपला जीवही गमावलाय. किती वर्षापासून पाण्याची टंचाई? इथं 50 वर्ष पूर्ण झालेले आहे. 50 वर्षापासून पाणी नाही आहे. पाण्याची आता इथं विशेष सांगायला पुरत नाही आहे. तुमचं सगळं म्हणजे गावकरीचा अख्खा वेळ पाण्यात भरण्यात पूर्ण. आता मजुरी नाही आहे, काही नाही आहे. लोकांचे शेतीचे काम असं अपूर्ण पूर्ण आहे. जवळपास आमच्या मिनिमम डिसेंबर महिन्यापासून टँकर चालू आहे. डिसेंबर महिन्या डिसेंबर महिन्यापासून शासनाने दिलेलं आहे. तर आज जवळपास
जूनपर्यंत हा शेवटच्या तारीखपर्यंतच्या टोकापर्यंत जेव्हा पेरणी पडेल तेव्हाच इथं काही की टँकर बंद होतो. दुष्काळ कधीपासून पडतो मामा? चालू कधीपासून होतो गावात? चालू म्हणजे मी म्हणतो ना नोव्हेंबर डिसेंबर पासून सुरू होऊन जातो. तर आम्ही मिनिमम बिगर टँकरचाच एक दोन महिने आम्ही जवळपास असे बटन कधी करतो आजूबाजूला कुठे अडोश्याला जी विहिरी आहे त्याची विहिरीची पाणी पुरवठा करतो आम्ही. आता पहा आता इथं आता आमचे आता लोक आता शेतीचे कामं करल की काय मजुरी करल की काय लोकांना पोसल की मुलांना पोसल की मुलांचे शिक्षण आता पेपर चालू आहेत मुलांचे त्या लोकांना असे मजुरदार वर्गांना इथं पाणी भरावं आम्ही की त्या मुलांना काय की शाळेच्या शिक्षणासाठी तिथं आम्ही पुराव हे काय आता एवढं दार आमच्यासारख्याचं बोलणं आम्ही कंटाळलो. सर्वसामान्य तर याच्यापेक्षा बी आम्हाला आता कंटाळून कंटाळून काही मुलांची आता यावेळेस तर शिक्षणाची व्यवस्था बी कमी करून टाकतात. जर तुमच्या गावात एक दोन दिवस टँकर नाही आलं तर कसं होतं? टँकर नाही आलं तर आता सांगायची गोष्ट नाही आहे. लोकांनी बरेचसे लोक बिमार पडतात. बापरे. हा आजारी पडतात. पाणी नाही जनावर सुद्धा बिमार पडतात. कुठलंही घाण पाणी पितोय जनावर. इथं आजूबाजूला कुठं सांडपाणी नाही आहे एकदम खराब पाणी पिऊन जनावर सुद्धा दगावतात. काय करणार फोटो काढू काय कमी वेळ आहे काय पाण्याचे दस्यान काळ किती वर्षापासून आहे? 50 वर्ष झाले. 60 वर्षाची बुढी आहो मी. पाणी जे पाणीचा पता नाही या गावामध्ये. आणि मग पाणी आणता कुठून तुम्ही? गोदरी मांजरी. किती किलोमीटर आहे ते? 2-3 किलोमीटर आहे. 3 किलोमीटरहून पाणी डोसक्यावर आणायला. किती वर्षापासून आणता? किती वर्षापासून आणता काका? 60 वर्षापासून. 60 वर्षापासून आमच्या गावाला. कसं कराव काय करावा मराव का? टँकरचं पाणी पुरत नसल्याने काही जण उन्हातानात आपल्या बैलगाडीने लांबून पाणी आणताना दिसतात. इथल्या स्थानिक भाषेत अशा कोरड्या दुष्काळाला सुको असे म्हणतात. गेली 50 वर्षे हे गाव दुष्काळाने ग्रासलेले आहे. आपली तहान भागवण्यासाठी गावकऱ्यांनी अनेक उपाय केले. विहिरी खणल्या, बंधारे बांधले, अगदी तलाव पण खणून झाले. पण या कोरड्या जमिनीत पाणी साठतच नाही. उन्हामुळे पुन्हा जमीन कोरडी होती आणि दरवर्षीप्रमाणे हा सुको पुन्हा या गावकऱ्यांच्या वाटेला येतो.